उतरायचं इथनं जायचं इथे. हा वडाच आहे, वड्यात उतरायचं इथनं, ती वडा जाग्यावर जातो. किती लांब आहे इथून तरी वाड्यापासून? आता इथं किती 1-1.5 किलोमीटर. 1-1.5 किलोमीटर चालत जायचं? हो चालत, वाहन जात नाही काय नाही. अच्छा ठीक आहे, थँक्यू. सगळ्यांच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज मी धुमाळवाडी येथे जाणार आहे. तर फलटणवरून आपल्याला धुमाळवाडी 13 ते 14 किलोमीटर पडेल. तर धुमाळवाडीच्या वाटेवर आपल्याला एक वडा भेटेल. तर आपण पाहू शकता हा वडा आहे. आणि इथून आपल्याला धुमाळवाडीचा धबधबा 1 ते 1.5 किलोमीटर पडेल. तर आपल्याला पायी जावे लागेल, गाडी 1 ते 1.5 किलोमीटर जात नाही. तर चला पाहूयात धुमाळवाडीचा प्रवास. ओढ्याच्या खळखळत्या पाण्यातून आपला प्रवास चालू झाला. निसर्गाचे विविध रूप आपल्याला पाहायला मिळाले. वाटेवर आपल्याला हा खूप लांब असा वडा पाहायला भेटेल. तर आपल्याला वड्याच्या वाटेवर जायचं आहे. खळणाऱ्या ओढ्यामधून पायवाटा पुढे पुढे चालवत होत्या. कधी चढ तर कधी उतार अशा अवखळ वाटा हिरव्या झाडींच्या सावलीतून जात होत्या. तर मित्रांनो, आपला 50% प्रवास पूर्ण झालेला आहे. तर इथे वाटेवर मी विश्रांतीसाठी थांबलो होतो. आता 50% प्रवास पाहूया. किलोमीटर प्रवासानंतर मी फायनली धबधब्यावर पोहोचलेलो आहे. तर इथे हा मागे धबधबा आहे आणि मी ह्या वाटेने आलेलो आहे. इकडे थोडे आपल्याला चढाई करावी लागेल आणि वर यावे लागेल
आणि हा असा आपल्याला धबधबा दिसेल. निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार म्हणजे धबधबा. एक मस्त आणि सुंदर असा धबधबा म्हणजे धुमाळवाडीचा धबधबा, जो फलटणच्या जवळ आहे. तर मित्रांनो, निसर्गाच्या अशा अद्भुत चमत्काराला एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला नक्कीच एक वेगळा आणि अविस्मरणीय अनुभव मिळेल. तर मित्रांनो, हा होता माझा धुमाळवाडीचा प्रवास. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.